नवीन आयटम काहीतरी आणले ना काय पाम पामच काय आहे हे वदो खाले वदो खाले पाव नाही मुंबईचे माणूस होता नवीन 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 आयटम हा नवीन पहिलो जिल्हा वडापाव एक नंबर गजूचा वडापाव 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 काय वडापाव हे काय आधी घाल 4-5 हे काय आधी घाल काय तुम्ही वडकराच्या घराकडे संडास बनाय आपण चला सगळे आणलेले तू कोणी काही घाई करू नका आपला गोळ एकदा गाठूचो असा दोनदा सगळ्यांनी सगळ्या कबूल दोनदा आणि दुसरी गोष्ट त्याच्यामुळे अजून काय बदलत घे खूपच झाला तर हय सोडी आणि खालते धरूया हे दादू हे सगळे वडे खाताला इथे पाठवून देऊ का ना ह्याच्यावर बसते ह्याच्यावर चटणी असते नवीन आयटम जरा बरं लागलो ना तुमच्याकडे या जा आता नाही डोक्यावर मारतो अजून त्यांचं काहीतरी कलर ना नाही रे त्याच्यात